हाय, खूप छान एकदम निसर्ग आनंद घेतोय. बापरे, नॅचरल ब्युटी. खूप मजा येते. हा, आजी पण फिरताय. मजा येते. बंगला एकदम वसूल. अरे असं वाटतंय की आपण झू मध्ये आलोय. ओके, तर आपण इथे अर्ध्या लोकांशी भेटलो. आपण पुढे जाऊ. ही आजी ते बघा. हॅलो हॅलो. ही आपली मयुरीज किचन ची मयुरी. माऊ, आई, हाय बोल. काय बनवताय किचन मध्ये? आज बिर्याणी बनणार आहे. व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी का? टाक अजून टाक. एका ठिकाणी पसरून टाक. टाक रे. काय टाक. अरे काही बोलू पाहिजे ती विजात हवी ती नंतर. पाणी टाक. नंतर लागेल ते नंतर. चालू द्या लागेल नसली आपण टाक.
काय बापू मी निमित्त हा फॅन इकडे मयुरी एकदम भारी एकदम चांगले.